कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत याबाबत विचारलं असता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार महेश सावंत यांनी आपली भूमिका मांडली. पाहूयात काय म्हणाले. आपण माहीमचे आमदार आहात आणि माहीमचे आमदार असताना आज ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, आपली भूमिका कशी असणार आहे? मी 2-3 दिवस झाले मी गावात आहे, परंतु मी आजच न्यूजवरती बघितलं संपूर्ण मुंबईमध्ये स्वागताचे बोर्ड लिहिलेले आहेत आणि आज काळाची सुद्धा गरज आहे. मराठी माणसांना जर न्याय हक्क पाहिजे असेल, नाही तर वर्गीकरण, जसं हे वर्गीकरण अजून करतात आहे त्या पद्धतीने मताची वर्गीकरण सध्या चालू आहे आणि BJP जोरात आहे. तुम्हाला माहीत आहे BJP खानदान म्हणजे जी काही नावाजलेली राजकीय क्षेत्रातली नावं आहेत तेच घरातच बिमोड करतात आहे, 2 भाग करायचा प्रयत्न करतात आहे. त्यामुळे मराठी माणूस जर एकत्र आला तर आमच्यासारखा तर माहीत माहीमच्या आमच्या इथे तर दोन्ही स्थान माझ्याच विभागात आहे, राजसाहेबांचा सुद्धा आणि उद्धव साहेबांचा. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना आनंद होईल. मी 2-3 दिवस झाले मी गावात आहे, परंतु मी आजच न्यूजवरती बघितलं संपूर्ण मुंबईमध्ये स्वागताचे बोर्ड लिहिलेले आहेत आणि आज काळाची सुद्धा गरज आहे. मराठी माणसांना जर न्याय हक्क पाहिजे असेल, नाही तर वर्गीकरण, जसं हे वर्गीकरण अजून करतात आहे त्या पद्धतीने मताची वर्गीकरण सध्या चालू आहे आणि BJP जोरात आहे. तुम्हाला माहीत आहे BJP खानदान म्हणजे जी काही नावाजलेली राजकीय क्षेत्रातली नावं आहेत तेच घरातच बिमोड करतात आहे, 2 भाग करायचा प्रयत्न करतात आहे. त्यामुळे मराठी माणूस जर एकत्र आला तर आमच्यासारखा तर माहीत माहीमच्या आमच्या इथे तर दोन्ही स्थान माझ्याच विभागात आहे, राजसाहेबांचा सुद्धा आणि उद्धव साहेबांचा. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना आनंद होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.